पण पहा पहिल्या एक्झाम्पल मध्ये x दिसतोय x प्लस 3 इज इक्वल टू 6 आले. आता x काय हे माहितीये का? नाही, तिथं दिलेलं सुद्धा नाही. म्हणजे याचा अर्थ ते एक्झाम्पल जे आहे किंवा एक्झाम्पलच म्हणू, डिपेंड कशावरती आहे? x वरती. पुढचं पहा, मॅथ इज एजी सब्जेक्ट. प्रत्येकाला वाटेलच असं नाही. म्हणजे व्यक्ती बदल, काही म्हणणार आहे मॅथ एकदम सोपं आहे, काय म्हणणार नको बाबा त्याचं तोंडच नको पाहिलं, असं. म्हणजे पर्सन, व्यक्ती बदलला उत्तर बदलणार. म्हणजे याचा अर्थ डिपेंड ऑन कशावरती आलं? एजी. ही इज क्लेवर. कोण? राम, श्याम, ज्ञानू, कोण माहित नाही. इथं जर नाव असते एखादं पर्टिक्युलर तर याचा अर्थ तिथं आपल्याला घेता आला. हुशार असतं तर म्हटलं असतं, नसतात तर मग गेलं. त्याच्यानंतर मुंबई इज व्हेरी क्लीन. आता व्हेरी क्लीन व्यक्ती बदलला उत्तर बदलणार. मी म्हणणार मुंबई ही स्वच्छ आहे, पण एखादा बाहेरचा कोणीतरी आला UP बिहारचा, हे का आहे मुंबई में, आहे का नाही? म्हणून डिपेंड्स ऑन व्हेरी क्लीन. आणि लास्ट एक्झाम्पल पहा 5 नंबरचं, 6 इज ऑड नंबर. आता 6 हा ऑड नंबर नाहीये, तो इवन नंबर आहे, परंतु ते असर्टिव्ह सेंटेन्स आहे, ते एक तर ट्रू किंवा फॉल्स असणार आहे. म्हणून फक्त आणि फक्त 5 नंबरचं जे एक्झाम्पल आहे तेच फक्त स्टेटमेंट आहे. बाकीचे 4 जे आहे ते स्टेटमेंट नाही. का नाही? तर ते सेंटेन्सेस विच आर डिपेंड्स ऑन सम कंडिशन, डिपेंड्स ऑन x, डिपेंड्स ऑन कंडिशन एजी, डिपेंड्स ऑन ही, व्हेरी क्लीन, असे जे सेंटेन्स असतात त्याला म्हणायचं ओपन सेंटेन्स. डेफिनेशन मध्ये पण मी पुढे म्हटले, सेंटेन्स विच आर डिपेंड्स ऑन सम कंडिशन और इट्स व्हॅल्यू चेंजेस फ्रॉम पर्सन टू पर्सन आर कॉल्ड ओपन सेंटेन्सेस. याला म्हणतात ओपन सेंटेन्सेस. आणि ओपन सेंटेन्सेस जर असतील रिमार्कमध्ये तर ते स्टेटमेंट नसतात. स्टेटमेंट नसेल तर त्याला ट्रूथ व्हॅल्यू ही असणार नाही. पुढे जाऊन आणखी दुसरी रिमार्क, पण काही मॅथमॅटिकल आयडेंटिटी असतात का, जसं कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा आपल्याला माहिती आहे 1 बदलणारच नाही. 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा बदलणार नाही. x इंटू 0, एक्सला जर तुम्ही 0 न मल्टिप्लाय केलं, एक्स काही घ्या किंमत 0च येणार आहे. x इंटू 1 इज इक्वल टू एक्सच येणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. म्हणून अशा काही मॅथमॅटिकल आयडेंटिटी आहेत त्या स्टेटमेंट असतात. मग त्या ट्रू आहे की फॉल्स आहे आपल्याला त्याच्यावरतून ठरवायचे. म्हणजे जर असं दिलं असतं कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 2, आपल्याला माहिती इक्वल टू 1 असतं आणि दिलंय 2, मग ते स्टेटमेंट आहे पण कसं असणार आहे? फॉल्स. ओके, तर त्याच्यावरती रिमार्क वरती आणि पहिला जो पॉईंट बघितला आपण, पहिलं स्टेटमेंट, त्याचं नोटेशन, त्याच्या ट्रूथ व्हॅल्यू, नंतर त्याच्या असणाऱ्या रिमार्कमध्ये बघितलं होतं एक्सक्लामेटरी, इम्पेरेटिव्ह आणि इंट्रॅगेटिव्ह आर नॉट स्टेटमेंट. नंतर पुढचं घेतलं ओपन सेंटेन्स, जे सेंटेन्स कशावर तरी डिपेंड आहे त्याला म्हणतात ओपन सेंटेन्स. ते सुद्धा स्टेटमेंट नसतं, परंतु त्यातल्या मॅथमॅटिकल आयडेंटिटी ह्या स्टेटमेंट असतात. आणि याच्यावरती पुढील एक्झाम्पल जे आहेत, 1-2 एक्झाम्पल फक्त मी क्लिअर करतो. बाकीची एक्झरसाइज 1.1 तुम्हाला सॉल्व्ह करायची पेज नंबर 6 वरती, नवीन सिलेबसमध्ये जे PDF मध्ये तुम्ही मिळाल्यात त्याच्यामध्ये पाहू शकता. क्वेश्चन असा असणार आहे, याच्यावरती पण CETला विचारलेले प्रॉब्लेम, थिअरीला पण विचारलं जातं. आयडेंटिफाय विच ऑफ फॉलोइंग सेंटेन्स आर स्टेटमेंट. इन केस ऑफ स्टेटमेंट राईट इट्स ट्रूथ व्हॅल्यू. पहिलं त्यातलं आयोटा किंवा आय इज इमॅजिनरी नंबर. आता इथं पहा रचना त्याची असर्टिव्ह सेंटेन्स आहे म्हणून इट इज अ स्टेटमेंट विच इज अ ट्रू आहे. इमॅजिनरी नंबर आहे ना तो, म्हणून ट्रू. मग त्याची ट्रूथ व्हॅल्यू लिहिली कॅपिटल T. 5 इंटू 2 इज इक्वल टू 11. आता आपल्याला माहिती 5 इंटू 2 10 होते, पण इथं दिलं 11 म्हणून स्टेटमेंट आहे, पण कसं आहे, स्टेटमेंट आहे पण इट इज फॉल्स. देअरफॉर ट्रूथ व्हॅल्यू इज कॅपिटल F. ट्रूथ व्हॅल्यू इज कॅपिटल F. त्यानंतर थर्ड वन, ही इज होनेस्ट. आता ही आलाय कोण माहित नाही, म्हणून ते कोणतं सेंटेन्स? ओपन सेंटेन्स. असे एक्झाम्पल जे आहेत ते तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. एक्झरसाइज 1.1 मधला क्वेश्चन नंबर 1 हा तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ओके, थँक्यू.